मी कुणाल पाटील. माझी स्कोडा कुशाक आहे. मी गेल्या गुढीपाडव्याला घेतली. तेव्हापासून फायनलाइज करतं की मला प्रीमियम क्वालिटीचे सीट्स कवर कुठे मिळतील. मी नियरेस्ट मुंबई लोकेशनमध्ये खूप वेंडर शोधले, बट मला फायनली एक ऑर्चिस म्हणून एक मिळालं. आणि पहिले मी रिव्ह्यू चेक केले, मग ट्राय केले आपण इथूनच करावे. आणि तुम्ही आता काम झाल्यानंतर बघताच आहेत की प्रॉपर फिनिशिंग अँड वेल मेंटेन्स आहे सर्व. तर दिस इज बेस्ट इफ यू वॉन्ट प्रीमियम सीट कवर, देन गो फॉर ऑर्चिस. थँक्यू.